आणि आजचं चॅलेंज असं आहे की काय बोलणार नाही कारण बडबड करते. आपण डीमार्टला जाणार आहोत. अगं बोल, तुझा आवाज ऐकायला आतुर आहे ग. तिची ब्लॉग मध्ये कॅमेरा समोर आला ना, तिला बोलायची इच्छा होती पण ते होल्ड केलंय. आजचं चॅलेंज असं आहे की महत्वाच्या कामासाठी आपण बाहेर जाणार आहोत आणि त्यात वर्षा काही बोलणार नाही. बोल आता तरी बोल. हाय हॅलो नमस्कार, मी कृष्णा. आपल्या युट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. आणि काय बोलणार नाही कारण बडबड करते. त्यामुळं आज एक वेगळंच चॅलेंज आहे आणि माझ्यासाठी पण, श्रीसाठी आणि तिच्यासाठी पण, कारण ती नेहमी बडबड करत असते. नेहमी बघत असता माझ्यापेक्षा म्हणजे 10 पट बोलती. मी खूपच कमी बोलतो, मला येते नाही, आता समजून घ्या. आणि आजचं चॅलेंज असं आहे की महत्वाच्या कामासाठी आपण बाहेर जाणार आहोत आणि त्यात वर्षा काही बोलणार नाही. तुम्हाला विश्वास बसतोय का? बघा आपण किती वेळ कंट्रोल करू शकते ते बघा. कॅमेरा समोर असल्यानंतर शांत बसायचं. तर कुठे जाणार सांगा आपण? मी कसं आपण डीमार्टला जाणार आहोत. कशासाठी? कशासाठी जाणार हो? तिथं बघू मग काय म्हणती का नाही घ्यायचं. तर आता आम्ही गावाकडनं आम्ही आलेलो आहोत आणि घरातलं बरंचसं साहित्य संपलेलं आहे आणि बऱ्याच अडचणी येत आहेत. मला पण ड्युटीमुळे वेळ मिळत नाही की हे राहिलं ते राहिलं, त्यामुळं वेळ न मिळाल्यामुळं शॉपिंग वेळेत करू शकलो नाही. तर आज आपण जातो डीमार्टला अत्यावश्यक गोष्टीची शॉपिंग करायला आणि त्याची सर्व आणि ब्लॉग शूट करायचं त्याची जबाबदारी माझी आणि श्रीची आहे ना. श्री बघा ती काहीतरी बोलती का बघा. तर चला आपण निघूया, बघूया किती वेळ कंट्रोल करते ते. अगं बोल, तुझा आवाज ऐकायला आतुर आहे ग. तर चला निघूया. तर चला आता आपण निघणार आहोत. आता मला तळमळ होत आहे. मॅडम शिवाय मी बोलू शकत नाही असं वाटतंय, तरी पण मी प्रयत्न करतो आणि मी कसं बोलू शकतो किंवा ब्लॉगिंग करू शकतो का ते पण माझ्यासाठी चॅलेंज असणार आहे. आणि मी का करतोय ब्लॉग याचं पण कारण आपल्याला पुढे मिळेल. चला चला चला. तर आता आपण रंकाळ्यावरती आलोय, बघू शकता तुम्ही. आणि ती खाऊ गल्ली बघा किती मस्त गजबजलेली आहे शकता. आता आम्ही रंकाळ्यावरती म्हणजे बेसिक चेंज काय झालं ते सांगायचं होतं. तर रंकाळ्याच्या साईडने जी काही खाऊ गल्ली होती ती आता अपोजिट साईडला आहे आणि वर्षा खूप दिवसाने म्हणजे बोलत नाही आणि ती पण बोललेली नाही आणि ती खूप पाणीपुरी खूप मिस करत होती. आणि आज कोल्हापुरात फायनली तिला पाणीपुरी मिळाली, खूप आनंद झालाय. बघू चेहऱ्यावर. बोल आता तरी बोल. श्री तू पण खातोय? इकडे बघ श्री. शिकला श्री तिकट खायला शिकलेला आहे. बोलणार नाही, तुलाच द्यावा लागणार आहे रिव्ह्यू. इकडे बघ, सांग. टेस्टी आहे? Ice in my veins, I've been driving this train. Years in this lane, there's no stop. तर आपण डीमार्टला आलेलो आहोत आज
आणि श्री पण खुश आहे आणि वर्षा पाणीपुरी खाल्ल्यानंतर जरा खुश झालेली आहे. तर तुम्ही म्हणत असाल की का बोलत नाही वर्षा, तर त्याचं कारण हे असं आहे, मी इथं आल्यापासून 8 दिवसामध्ये आहे ना दररोज म्हणतोय की मी लवकर येतो पण मला लेट होतो खूप, त्यामुळं तुम्ही दररोज की आता नाही 6 वाजता येतो आहे ना, पण येऊ शकत नाही. आजही तसंच लेट झालं, त्यामुळे ती माझ्यावर नाराज होती. त्यामुळे मी म्हणलं की जाऊ दे, आज म्हणलं आपण बरंचसं साहित्य पण आणलं आणि ब्लॉग मी शूट करतो, मी बोलतो. काय आवडतं तुला श्रीला? मला एक आवडते आणि एक आवडते, दोन्ही पण घेऊया हे डब्बे. आवडलं तुला? आणि इथून बघ कसं अडकवायला. लाईट वर बरं डिपेंड आहे ना. पद्धतीने बघा शॉपिंग झालेली आहे थोडीफार आमची महत्वाची आहे आणि ही काय बोलत नाही, आणखी मला पण बोललेली नाही आणि ब्लॉग मध्ये तर नाहीच नाही आहे ना श्री. आणि सांगतो की नेमकं ती का बोलत नाही माझ्याशी किंवा ब्लॉग मध्ये, तर बरीचशी कामं म्हणजे राशन वगैरे आणायचं होतं, मी आवश्यक तेवढं थोडं आणत होतो, पण खरेदी करायचीच होती आणि त्यासाठी ती म्हणत होती बाबा साहित्य घरातलं संपलंय, तुम्ही चला जाऊया, पण मला ड्युटीमुळे ते शक्य झालं नाही. आणि दररोज मी मग तिला म्हणत होतो की बाबा येतो मी, वेळेत येतो आणि पण मला शक्य झालं नाही आणि तसं माझ्या चुकांमुळं डिलीट होत गेला आहे ना तर आहे ना, याच्यानंतर मी आणखी वेळेत यायचा प्रयत्न करतो आणि प्रॉमिस शक्य होत असेल ना तरच देतो. तर आता अशा पद्धतीने शॉपिंग झालेली आहे. आता तर आपण निघतोय. श्रीनं मला खूप मदत केली आणि जेवढं मला आठवतं तेवढं मी घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. आणि बघा श्रीनं काय बघा हे नको असलेल्या गोष्टी पण घेतो. तिची ब्लॉग मध्ये कॅमेरा समोर आला ना तिला बोलायची इच्छा होती, पण ते होल्ड केलंय तर ही चॅलेंज ती जिंकलेली आहे. तर आता 2 शब्द बोल प्लीज. हा आता का बोलू शकते मी. कसं झालं बघा, खूप दिवसापासून आल्यापासून ज्या इसेन्शियल गरजेच्या गोष्टी आहेत ना त्या पण त्यांना म्हणजे वेळ मिळत नव्हता, किंवा मग तुमचं तुम्ही आणा म्हटलं तरी त्यांना ते पॉसिबलच होत नव्हतं. त्यामुळे बरीच गोष्टी म्हणजे दमछाक झाली. तुम्ही समजू शकता ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या नसतील तर मग थोडं अवघड होतं घरात. आणि डेली उद्या करत 8 दिवस होत आहेत आम्हाला येऊन, पण साहित्य काय घ्यायला शक्यच होत नव्हतं आणि त्यांचं पण थोडंसं बिझी स्केड्यूल होतं. पण मग म्हटलं आज आपण कट्टीच करूया, बोलायलाच नको. तर ते म्हटले ठीक आहे, तू कट्टी केलीस तरी पण उशीर झाला. 8ला आलोय आम्ही डी-मार्टला रात्रीच्या, एवढा उशिरा. तरी कट्टी केल्यास तरी पण मी तसंच हे घेणार म्हटले. बघूया की तुझ्या व्ह्यूअर्स तर की गप्प बसल्यानंतर कशी वाटते. तर मग त्यामुळे पण आणि मी बोलायचं नाही असं डिसाईडच केलं होतं. मेसेज केलं होतं आम्ही त्यांना, त्यांनी त्यावरती मग परत म्हटले नाही जायचंच आहे आज. आणि श्रीला म्हटले चल. मग मी ॲज इट इज जशी घरी होते तशी झालेली आणि थंडी वाजल्यावर स्वेटर घातलेलं होतं ते म्हणून म्हटले चल श्री आणि जायचं आपल्याला असं वगैरे. आणि त्यानंतर मग त्यांना कुठेतरी ते सुचलं की तू गप्प बसली असतं, चला तुला चॅलेंजच देऊ, बघू किती वेळ होल्ड करू शकतस असं म्हणून. तर मी खूप
खूप लिमिटेशन ह्यांना सोपं कॅमेरा गेलं. समोर दिसलं तर ते कंट्रोल करू शकत नाही, कंटिन्यू हा, बोलतो. आणि लिस्ट होती त्यामुळे त्यांना ते सोपं गेलं. आणि मला एक कळून चुकलं की choice केलं. भाषेवर प्रभुत्व असणं गरजेचं आहे. आता माझं तत्व होतंय, मला कळतंय. त्यावेळी ते बोलताना सुचणं बघा, इथं पण चुकतोय मी. तर चला आता घरी जातो. कठीण काम आहे आणि माझं आणि चित्र नाही. जर थोडा वेळ आणखी शिल्लक असेल, खूप मोठा ब्लॉग होत नसेल तर काय काय घेतलंय ते दाखवते, नाही तर मग उद्याच्या ब्लॉग मध्ये दाखवते. जर ब्लॉग हा मोठा झाला हा, असेल. आणि डीमार्टला किंवा कुठेही शॉपिंग मॉलला गेल्यानंतर ना, जे आवश्यक सोडून माणूस अनावश्यक गोष्टी पण खरेदी करतो. त्यामुळे लिस्ट करूनच जायचं. लिस्ट केली ना सिलेक्टिव्ह. तरी मला वाटतंय ना, ही जास्त कंजूसपणा करते आणि लिमिटेड आणि कमी बिल करायचा प्रयत्न करते. तो माझा प्लस पॉइंट आहे. तरी पण तुम्हाला प्रॉब्लेम आहे माझ्याशी. तर चला चला आता घरी जातो. ते बघा असलं काय तर करत असतो. तुझ्या फ्रेंड्सला काय सांगशील? असला आगाऊपणा करा. चॉकलेट्स मी बोलत नसल्याचा फायदा त्यांनी हा घेतला. तर आता ना घरी गेल्यानंतर हा ब्लॉग कंटिन्यू करू. जर वेळ भरपूर असेल आणि बरंच प्रिपरेशन आहे आणखी तर काही तर मग उद्या दाखवते शॉपिंग आहे ना. हो. चला आता लिव्ह. चला बा चला. किती वाजले सांगू? 10:15 वाजले. कुणी एवढा उशिरा शॉपिंग करत असेल? आम्ही घरातूनच निघालोय 8:15. हे असं असतं बघ पोलीसवाल्यांचं आयुष्य है ना. चालायचं. चला आता घरी गेलं. अरे पार्किंग बंद झालं. आता काय करायचं मग आपण? तिथंच बसायचं. अरे देवा. शॉपिंगला यायचं. कोण म्हणतं डीमार्टला चला, डीमार्टला चला. डीमार्ट बंद झालेला आहे. प्रचंड थंडी वाजलेली आहे. मी बुरखा घेतला होता, बुरखा. तरी सुद्धा लाल लाल झालं सगळं. खूप थंडी होती. एक तर हे टायमिंगच चुकीचं होतं, पण काय करणार ना. तो क्या विलाज. चला आता किती वाजले? 11:15. तर आता काय शॉपिंग केली ते उद्याच्या ब्लॉग मध्ये दाखवते, कारण नाही पॉसिबल होणार. वेळ भरपूर झालाय आणि बाकीच्या गोष्टी सुद्धा आहेतच. तर टुमारो चला. हो तर चला मग या नोटवरच आजचा हा व्लॉग मी इथेच थांबवतोय. भेटतो तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.